कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. बिहारचा बाबा तुम्हाला माहित नसेल, मुळेच्या बाजू घेऊ नका तुम्ही तुमच्या नोकरीसाठी असं करू नका. आमचा फक्त एखादा मराठी माणसा हा ठेका मिळाला पाहिजे, मराठी मुलाचं काम केलं पाहिजे. त्यांनी भैयानी इथे यायचं, परप्रांतीयांनी इथे यायचं आणि हे नाटक करायला आम्हाला जमणार नाही. राज्यामध्ये एकीकडे मराठी आणि परप्रांतीयांचा मुद्दा तापलेला असताना कोकणात देखील मनसे आता आक्रमक झाली आहे. कोकण रेल्वेच्या चिपळूण स्थानकावर सुरू असलेल्या पे अँड पार्क या सेवेसाठी परप्रांतीय युवक कार्यरत आहेत. येथील स्थानिक युवक सक्षम असून देखील त्यांना या प्रकारच्या रोजगाराच्या संधीपासून दूर ठेवण्यात आलेलं आहे. येथील रेल्वेसाठी स्थानिक लोकांच्या जमिनी गेल्या आहेत, परंतु येथील स्थानिकांना या पे अँड पार्कचा ठेका न देता परप्रांतीयांना देण्यात आलाय. त्यामुळे मनसेनं आज मनसे दणका दिला. येथील स्थानिक तरुण लोकांवरती अन्याय आहे अशी भूमिका सध्या मनसेची आहे, परंतु या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं अन्याय होऊ देणार नाही अशी भूमिका सध्या मनसेने घेतली. अजिबात चालणार नाही. तुम्ही सांगा ना, तुम्ही आमचं काय तुम्ही आत्ताच पाठवा, 2 दिवस केलं पाहिजे, आजच पाठवा, फॅक्स करा, पाठवा. पण नाही, तुमचा हा ठेका आजच बंद व्हायला पाहिजे. हे जे कोण तुमचे कामगार आहेत हे परप्रांतीय आहेत. अजून एक आहे याच्यामध्ये, त्या तिघांनाही त्यांनी सांगायचं आपला घरी गपचूप बसायचं, नसेल तर त्यांनी त्यांच्या घरी जायचं. यांना धड मराठीही बोलता येत नाही. ही इथल्या लोकांना अरेरावी, मराठी लोकांचा अरेरावी करतात. यांच्या तक्रारी माझ्याकडे आहेत. जर हे अजून सुधारले नाही, हे जर थांबले नाही तर मनसे स्टाईलनी यांचा कार्यक्रम होईल. स्थानिक 4 लोक ते राबू शकतात ना आमची. आज 4 लोक आमचे राहू शकतात. रेशन बघा ना तुम्ही किती आहे. मराठी माणसाला प्राधान्य द्या. नाही यांचे आज बंद. मला जर साहेब संध्याकाळी हे दिसले, आज हे दिसले इथे, तर मी यांचा कार्यक्रम करेन. मला इथे नाही. ठीक, आज एक दिवस. दरम्यान कोकण कट्टा न्यूजचे संपादक तेजस बोरगरे यांनी मनसेचे नेते वैभव खेडेकर यांच्याजवळ याच मुद्द्यावरती संवाद साधला. मनसेचे नेते वैभव खेडेकर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. वैभवजी, कोकण कट्टा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. एकीकडे राज्यामध्ये मराठी भाषेचा मुद्दा हा तापलेला आहे, परप्रांतीयांचा मुद्दा हा राज्यभर तापलेला आहे, तर दुसरीकडे कोकणामध्ये देखील परप्रांतीयांचा फैलाव हा आपल्याला पाहायला मिळतोय, त्यांची दादागिरी पाहायला मिळतीये. आज मनसेनं पे अँड पार्क जो चिपळूणचा मुद्दा होता तो उचलून धरलाय. तुमचे कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष तिथे गेले, त्यांनी त्यांचा मुद्दा मांडलाय आणि तुम्ही देखील रेल्वेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारलेला आहे. काय नेमका हा मुद्दा आहे सविस्तर? आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष संतोषजी शिर्के, प्रामुख्याने त्यांच्याकडे हा विषय आला. पे अँड पार्क मध्ये जे असलेले कर्मचारी आहेत हे अरेरावी करतात, दामदुप्पट पैसे मागतात आणि जर का कोणी द्यायला टाळाटाळ केली तर त्याला हातापायी करतात किंवा मारहाण करतात अशी त्यांनी तक्रार आली. त्यांनी थेट धडक त्यांनी त्या ह्याच्यावरती दिलं, पे अँड पार्क वरती. तर त्यांना लक्षात आलं की इथला तो ठेका आहे हा संपूर्णपणे परप्रांतीय म्हणून, कुमार म्हणून आहे, तर याचा तो ठेका आहे. आणि मग आक्रमक झाल्यानंतर त्याला लक्षात आलं की या कोकण रेल्वेमधला हा सर्वच जे ठेके आहेत हे परप्रांतीयाला दिले आहेत. त्यामुळे आमचे संतोषजी शेळके त्या ठिकाणी आक्रमक झाले आणि त्या ठिकाणी जाब त्यांना विचारलेला आहे. तर वैभवजी, पण हे आत्ताच झालंय की ह्याच्या आधी पण असे ठेके दिले गेले कोकण रेल्वेकडून, की मग मनसेला हे आत्ता समजलंय म्हणून मनसेने ही कारवाई केली आहे, किंवा मग आज मोर्चा केलाय? नाही, यापूर्वी देखील अशा पद्धतीचे अनेक प्रकार आपण पाहिलेले आहेत. बरं. आणि त्याच्यावर आवाज देखील उठवलेला आहे. खरं तर मुळात मला म्हणायचं आहे की कोकण रेल्वे हे मरुदंड आणि जॉर्ज फर्नांडिस आणि यांनी कोकण रेल्वे या ठिकाणी आणली आणि आपल्यासारख्या सगळ्याच भूमिपुत्रांनी स्वतः जमिनी कोकण रेल्वेला दिल्या, कारण कोकण रेल्वेचं स्वप्न होतं सगळ्या कोकणवासियांचं. परंतु आमचा हा पहिल्यापासूनचा मुद्दा होता की या ठिकाणी निघणाऱ्या रोजगाराच्या संधी इथल्या भूमिपुत्रांनी मिळाल्या पाहिजेत. परंतु हे जरी अधिकारी जरी मराठी असले तरी ते वरची यंत्रणा वरच्या दिल्लीश्वरांची असल्यामुळे या कोकण रेल्वेचे जे ठेके निघतायत हे ठेके परप्रांतीयांच्या कशात घातले जातात. मग हा पे अँड पार्क असेल किंवा आतमधले पॅन्ट्री देण्याचा प्रकार असेल किंवा प्लॅटफॉर्मवरचे स्टॉल असतील, याच्यामध्ये सर्रास परप्रांतीयांची या ठिकाणी ठेकेदारी आज आपल्याला पाहायला मिळते. तर या संदर्भातच आपलं म्हणणं होतं की या कोकण रेल्वे हे स्वतंत्र राहावं. हे त्या तुमच्या मध्य रेल्वेमध्ये किंवा पश्चिम रेल्वेमध्ये विलिनीकरण नको आहे.
याचं कारणच आहे की हे सगळे या ठिकाणी भरती जी होईल, मग मोटरमन असेल, मग तुमचा आतमध्ये स्टाफ असेल किंवा या रोजगाराच्या मिळणाऱ्या संधी असतील, या सगळ्याच परप्रांतीयांच्या घशात जातील. म्हणून आमचं अस्तित्व आमचं टिकवून ठेवायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने आमच्या इथल्या लोकप्रतिनिधी त्याचं काही लक्षात आलं नाही आणि सातत्याने संसदेत त्यांनी विषय म्हणून हे मध्य रेल्वे वगैरे वर्ग केली. आज आम्ही त्याचा या ठिकाणी हे भोगतो आहे की इथले ठेके हे सगळे परप्रांतीयांना दिले जात आहेत, हे सगळं वरनच मॅनेज केलं जाते आणि म्हणून आमचे जिल्हाध्यक्ष संतोषजी त्या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. आम्ही जाब विचारलेला आहे, आम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी आमचं म्हणणं आहे की भूमिपुत्रांनाच हे ठेके मिळायला पाहिजेत. आता आम्ही आज त्यांना पत्र दिलंय, जर का याच्यावरती काही बदल झाला नाही तर मात्र खळखटाक या ठिकाणी असेल. अगदी वैभवजी, पण आता हा फक्त चिपळूण पुरताच मर्यादित आहे की मग अगदी रायगड पासून ते खाली सिंधुदुर्गापर्यंत तुम्ही हे सगळे ठेके मराठी माणसांना देणार आहात की फक्त चिपळूणचा आमचं- पार्कचा मुद्दा आहे? नाही, आमचं मी आता RRM बापट यांच्याशी बोललो. त्यांच्याकडे जो झोन आहे मडगाव पासून ते रोहायपर्यंत ह्या सगळ्याच ठिकाणी ही परिस्थिती आहे. या अख्ख्या कोकण बेल्ट मध्ये ही परिस्थिती आहे आणि या सगळ्यांसंदर्भातच आमचं म्हणणं आहे, नुसतं चिपळूण संदर्भात म्हणणं नाही. त्या सगळ्यांसंदर्भातच म्हणणं आहे की बाबा इथले ठेके आमच्या सगळ्या लोकांना दिले पाहिजेत. परवाच एक मुद्दा आमच्या भोसत्याचा, आमच्या इथे खेडपासून भोसते म्हणून जवळ गाव आहे, तिथला एक आमचा मुस्लिम समाजाचा बांधव त्या ठिकाणी काही चहा विकायला त्या ट्रेनमध्ये गेला, चुकून त्या पॅन्ट्री कारमध्ये गेला तर त्याचं डोकं फुटेपर्यंत मारहाण त्यांनी केलेली आहे तिथल्या त्या ट्रेन मधल्या सगळ्या परप्रांतीय लोकांनी. असाच एक प्रकार आमच्या चिपळूणच्या स्टेशनवरती तिथल्या आमच्या मराठी युवकांमध्ये काही विकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, व्यवसाय करण्याचा, त्यांना देखील मारहाण झालेली आहे, अगदी कपडे फाटेपर्यंत. ही परिस्थिती आहे आणि हे बदलायला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून ह्या सगळ्या कोकण बेल्टमध्ये भूमिपुत्रांना न्याय मिळावी आमची भूमिका आहे. बरं, पण मग या सगळ्या संदर्भात जसं तुम्ही रेल्वेचे अधिकारी बापट आहेत यांना निवेदन देणार आहात, पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे मंत्री उदय सामंत आहेत, मंत्री महोदय यांना तुम्ही याबाबतचं काही निवेदन देणार आहात का? म्हणजे पालकमंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालक आहेत ते, नक्कीच आम्ही त्यांची भेट घेऊन या संदर्भात सविस्तर त्यांच्याशी चर्चा करून निवेदन देऊ आणि त्यांना या संदर्भात विचार करायला भाग पडू. मला वाटतं ते संवेदनशील आहेत, विचार नक्की करतील आणि जे मंत्री या सगळ्या कोकणामध्ये आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना या सगळ्या संदर्भात आमची भूमिका पटवून सांगू आणि त्यांना मराठी संदर्भात आक्रमक व्हायला लावू. अगदी मनसेनं हा मुद्दा उचललाय. मनसेमुळं भविष्यामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणू किंवा मग महिन्यामध्ये म्हणू पुन्हा एकदा मराठी माणसांना कोकण रेल्वेचे हे ठेके पाहायला मिळतील आपल्याला? हो, नक्कीच. हे सगळे ठेके मराठी माणसांना मिळाल्या पाहिजेत, त्यांना उत्पन्न साधन निर्माण झालं पाहिजे आणि नाही झालं तर कोकण रेल्वे कॉर्पोरेशन असेल किंवा मध्य रेल्वेने काही समजा संदर्भात हे कोकण रेल्वे घेतली असेल, या प्रशासनांचा आणि आमचा संघर्ष अटळ आहे. अगदी धन्यवाद वैभवजी, आपण केलेल्या ह्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि सविस्तर बातचीत केली त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद तेजसजी, धन्यवाद. मनसे नेते वैभव खेडेकर यांनी देखील याच मुद्द्यावर कोकण रेल्वेचे RRM बापट यांना फोनवरती परप्रांतीयांना कोकण रेल्वेमध्ये ठेका मिळतो परंतु मराठी माणसाला ठेका मिळत नाही, हा मराठी भूमिपुत्रांवरती माणसांवरती अन्याय आहे असं म्हणत त्यांना जाब विचारलाय. हॅलो बापट साहेब बोलताय का? साहेब नमस्कार, बापट बोलतोय सर. बापट साहेब, आता आमच्या चिपळूणच्या जिल्हाध्यक्षाने आपल्या त्या धडक दिली तुमच्या स्टेशनला. हो सर. तर तुम्ही अगदी पार मडगाव पासून ते अगदी पार रोह्यापर्यंत सर परप्रांतीयांना तुम्ही पे अँड पार्कचा ठेका दिलाय. म्हणजे कोकण रेल्वेला जमिनी गेल्या आमच्या इथल्या भूमिपुत्रांच्या आणि सर. तुम्ही उत्पन्नाची साधनं परप्रांतीय निर्माण करून दिली. हे कुठल्या कायद्यात बसतंय? हॅलो. येस सर. नाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. तर हा. तो ठेकेदार इथला नाहीये, महाराष्ट्रीयन नाहीये. बरोबर आहे. नाही म्हणजे महाराष्ट्रात त्या ह्याचे माणसं नाही आहेत का? मी सर का मराठी माणसाची काय पद्धत हे नाही आहे का? तेवढी कपॅसिटी नाही आहे का? तेवढी पात्रता नाही ना? मग तुम्ही असं परप्रांतीय का रे? तुम्ही मराठी आहात. येस सर. हो ना. अरे मग तुम्ही हे ठेके रद्द करायला पाहिजेत आणि मराठी माणसाला द्यायला पाहिजेत. ठीक आहे सर. मी त्याच्यावरती आज पत्र आलंय. आम्ही आता माझ्यासमोरच तिथले ते कमर्शियलचे अधिकारी पण आहेत. तर आम्ही त्याच्यावरती जो काही निर्णय घ्यायचा तो एकदा तुम्ही मराठी माणसाच्या हिताचा निर्णय घ्या. ठीक आहे आम्ही तुमचा येऊन सत्कार करू. सर. आणि तुम्ही जर का तुम्ही नुसतेच कागदी काय तुम्ही हे नाही करत बसलात
तर मात्र आम्ही वेगळ्या पद्धतीने सत्काराला तुमच्याकडे येऊ. लक्षात घ्या सर बापट हो, साहेब, सर. मी तुमच्याकडनं मला अपेक्षा आहेत. एक, हा झाला पे अँड पार्कचा विषय. जे उर्मट आहे तिथं मारामारी करतात, आमच्या मराठी माणसाला मारतात. याच्या पुढे असं प्रकरण झालं तर आम्ही पार अख्खी महाराष्ट्रात त्याचा कार्यक्रम करून टाकू. एक. ठीक. दुसरे, तुमचे जे काय म्हणतात त्याला, तुमचे ते रेल्वेमध्ये कॅटरिंग वाले काय म्हणतात त्यांना? हा स्टॉल वाले जे लोक नाही, स्टॉल वाले नाही म्हणत आहे मी. जे तुमच्या रेल्वेमध्ये आतमध्ये तुम्ही काय देता त्यांना? कॅन्टीन देता, कॅन्टीन. हा पॅन्ट्री वाले. पॅन्ट्री वाले हा हा इतके हरामखोर लोक आहेत. परवा आमच्या चिपळूणचा एक जण माझ्याकडे आला होता, माझ्या भोसत्याचा एक जण आला होता, चुकून त्या पॅन्ट्रीमध्ये गेला, हा. त्याला डोकं फुटेपर्यंत मारलंय त्याला. लक्षात घ्या. अरे बापरे. हा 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 तो पण माझा विषय आता माझ्याकडे आहे. मग एक दिवस काय ट्रेन थांबवून सगळ्यांना ओढून मारायची का परप्रांती आहे ना आम्ही? नाही नाही सर, त्याची काही गरज नाही. मला त्या माणसांची डिटेल द्या. मी त्या माणसांची तुम्हाला डिटेल देतो, कुठल्या गाडीत होते, कोणी मारले, आणि ते तुमच्या ते ट्रेनचे कायदे वेगळे, थांबत नाही ट्रेन, निघून जाते, त्याचाच फायदा ते सातत्याने घेतात. बरं बरं ठीक आणि आहे. हे चिपळूण लावते सातत. बापट साहेब लक्षात घ्या, सिरियस विषय घ्या. प्रश्नच नाही सर. तुम्ही फोन केला याचा अर्थ मी कॅज्युअली घेणार नाही. हा, तुम्ही त्वरित ऍक्शन घ्या. मला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. ठीक आहे सर. ओके, धन्यवाद. ओके.